गोंयांत ज्येष्ठ नागरिकांक ज्यो सवलती मेळटा त्या भारतांतल्या उरिल्ल्या खंयच्याच राज्यात सवलती मेळना। सरकारान ज्यो सवलती दिल्यात त्यो पाळच्यो म्हण मागणी शेनवारा गोमंतक साहित्य सेवक मंडळान केला। RDX गोवा खातीर पणजेच्यान चीफ रिपोर्टर कॅन्सिल रॉड्रिगीस। आणि कित्या खातीर हें घडोवंक जाय कारण आयज जर पळोवंक गेल्यार खुबशे आमची गरी निर्माण जाल्ली आसा जाणटेल्या कडसून किंवा भुरग्यां कडसून। हांव म्हणिना की ती चूक करता म्हणून, पण त्या खातीर ते खंय तरी एक समानता येवंक जाय ह्या खातीर आमी ते सिनियर सिटीजन कमिशन मागलेलें आसा। आणि तशेंच काही मागणी आमच्यो आसा। जे कार्ड आमी करता ते वन नेशन वन कार्ड, सिनियर सिटीजन कार्ड जे आसता आमच्या देशांत एक टॅक्स लायला आसलेले त्या खातीर एकूच तरेचें कार्ड जावंक जाय। आणि ते कार्ड अशें आसूंक जाय की ते खंयी गेलो, फाल्यां बेंगलोर गेलो, दिल्ली गेलो तरी कार्डान आमकां व्हरोंक जाय। अशा पद्दतीन आमी ते कार्ड करपाचें अशें मागलेलें आसा। सांगपाचें म्हटल्यार आमी हे सिनियर सिटीजन कमिशन एक मॉनिटर करपा खातीर मागलेलें आसा आनी हें देशांत एक पयलेंच सिनियर सिटीजन कमिशन जावपाची शक्यता आसा कारण देशांत खंयतरूच ना ही आमची कल्पना आसा। आनी ती आतां खरें म्हटल्यार सरकारान फुडें व्हरोंक जाय आनी असो चलोवंक जाय अशें आमी मागणी करता। आनी हें खरोखरच गोंयकारांक आनी सिनियर सिटीजनांक एक नव्या वर्साची नवी परबी किंवा नवें गिफ्ट म्हणटा सरकारान दिवचें हें आमी परत मागणी करता। गोव्यामध्ये ज्या ज्येष्ठ नागरिकांना सुविधा मिळतात त्या भारतातल्या कुठल्याही राज्यामध्ये मिळत नाही। गोव्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांना 2000 रुपये दयानंद सामाजिक सुरक्षा योजनेखाली मिळतात। प्रवास भाड्यात 50% सवलत मिळते आणि दीनदयाळ योजनेखाली साधारणतः 2.5 लाखापर्यंत मिळतात। पण भारतातल्या इतर 29 राज्यामध्ये ही सुविधा नाही। कर्नाटकामध्ये, महाराष्ट्रामध्ये 25% असं मिळतं आणि दीनदयाळ योजनाखाली किंवा इंदिरा ज्येष्ठ नागरिक योजनेसाठी 400 ते 500 रुपये मिळतात। प्रथम गोवा सरकारचं अभिनंदन यासाठी की ह्या सुविधा गोवा सरकारनं गोव्यातल्या ज्येष्ठ नागरिकांना दिलेल्या आहेत आणि ओळखपत्र दिलेलं आहे। आमचं ओळखपत्र मागणं असं आहे की गोव्याचं ओळखपत्र जर घेतलं तर गोव्याच्या हद्दीपर्यंत जायला मिळतं 50%। पण आम्ही अर्जावर लिहितो की भारतीय आहोत आणि कॉन्स्टिट्यूशनमध्ये भारतामधल्या कुठल्याही राज्यामध्ये फिरायला आम्हाला मुभा आहे। मग गोव्यानं दिलेलं ज्येष्ठ नागरिक ओळखपत्र सबंध भारतामध्ये चालावं किंवा एक देश एक ओळखपत्र, जसं आधार कार्ड असं चालतं की तसं ज्येष्ठ नागरिक ओळखपत्र असावं।